पण आले, पण एकटी मी कधीच नाही ना. लातूरला गेलीस की त्या दिवशी. हा, ते छोटा एक्सपिरियन्स. आता हा मोठा आहे 6 तासाचा. आणि ओळखा पाहू कुठलं शहर आहे ते. मे बी इथले जे लोकलाइट्स आहेत किंवा प्रॉपरचे ते सगळे ओळखतील. श्री इथं झोपी गेलाय. राहील का? आता चांद देख के दोनों खाना खाएंगे. चंद्र बघूनच जेवणार आहेत आज. होय. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवर आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज पॅकिंग चालली आहे माझी. ही छोटूशी बॅग मी घेऊन जाणार आहे. तर तुम्ही म्हणाल की पॅकिंग कशाची आणि कुठे जातेस, तर ऑब्वियस आहे की सगळ्यांना असं वाटणार की कोल्हापूरला, पण तसं नाही. एक सडनली काम आलंय आणि ते काही काम आहे ना, तर ते काय आहे, कुठे आहे, हे तुम्ही पुढे पाहालच. आणि आयुष्यात पहिल्यांदा रात्रीच्या वेळी एकटी प्रवास करण्याचं धाडस करते, कारण सोबत यायला कोणीच फ्री नाहीये सध्या. मी वहिनींना पण कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, पण ते पॉसिबलच होत नाहीये. कसंच ते जुळून येईना गेलं. आणि मला जी डेट मला दिलेली आहे पुढच्या कामासाठी, तर त्यासाठी तिथं पोहोचावं लागणार आहे. आणि आपल्या दारामध्येच गाडी येते, त्यामुळे मग मी कोल्हापूरला जायचं सुद्धा त्याच्यामुळे थोडंसं पोस्टपोन केलेलं. कारण की स्त्रीला मी आईजवळ ठेवून जाते इथंच. आई, वहिनी, पप्पा, भैया सगळेजण आहेत त्याची इथं काळजी घ्यायला. त्यामुळे सध्याचं वातावरण बघतात, थंडी वगैरे इतकी जास्त आहे, त्यामुळे मग भीती पण वाटते की आजारी वगैरे पडेल. आणि घरात आहे तर सुरक्षित आहे असं. कारण प्रवासामध्ये तुम्हाला तर माहिती आहे किती प्रकारचे लोक असतात, कसं वातावरण. आणि थंडी मलाच सहन होण्याजोगी नाही, पण मला पर्याय नाही, त्यामुळे जायचंय. हे आहेत सध्या मुंबईमध्ये, तर त्यांना काय अजून रिलीफ मिळालेली नाही, त्यांचा बंदोबस्त चालूच आहे. पण मे बी बघू आता कसं काय होतंय ते. कारण आपण पुढचं कुठलीही गोष्ट प्रेडिक्ट करू शकतो किंवा ठरवू शकतो, पण ते इम्प्लिमेंट होईल नाही होईल, त्यामुळे मी आधी काहीच सांगत नाही. पाहत राहा मी कुठे जाते, काय नाही, आणि कसा माझा प्रवास असेल काय. मला सुद्धा ती उत्सुकता लागून राहिली. की आई आणि श्री गावाकडे आलोय, इकडनं तिकडे गेलोय, किंवा मी आणि श्री औशापर्यंत आलेलो आहोत प्रवास करत. तिथनं भाऊ आम्हाला पिकअप करायला यायचे. तर असं खूपदा झालं, पण स्त्री जन्मल्यापासून मला आठवत नाही की मी कधीच एकटी प्रवास केलाय म्हणून. म्हणजे असा रात्रीचा वगैरे किंवा एवढा लॉंग रूटचा तर कधीच केलेला नाही. हा, लातूर पर्यंत त्या दिवशी मी जाऊन आले, परंतु आता जिथे आपण जाणार आहोत त्याला ऑलमोस्ट 6 ते 7 तासापेक्षा जास्त कालावधी लागणार आहे. आणि काय असणार आहेत पुढच्या गोष्टी तर सगळ्या तुम्ही पाहिले. यावेळी मी कुठे थांबणार आहे, काय नाही, या गोष्टी सुद्धा तुम्हाला खूप नवीन असणार आहेत आणि आवडतील सुद्धा. तर चला, आता मी खूप जास्त बोलत बसले आणि श्रीचा गोंधळ चालूच आहे. आणि त्याला आता कसं कन्व्हिन्स करायचं, तसं तर त्याची मनाची तयारी मी केलेली आहे, पण आता बघू कसं काय होतं. ते मुलं आहेत भैयाचे, त्यामुळे तो थांबेल वाटतंय. तर आणखी शेवटच्या क्षणापर्यंत काहीच सांगता येत नाही. चला, मी बॅग भरायला घेते. आणि एक छानसं ब्लाऊज स्टिच करून घेतलंय. तर असं वेगळं पहिल्यांदाच काहीतरी केलंय. थोडंसं बलून टाईप स्लीव्ज आहेत आणि असं पुढे डिझाईन वगैरे. आणि बॅक साईड त्याची अशी आहे. हे मी वेअर केल्यानंतर तुम्हाला दाखवेनच. तुर्तास सोबत घेऊन जाते ज्यावेळी तिकडे जाऊ ना, तर त्यावेळी मग व्लॉग मध्ये पाहाल मे बी. अजून एक आहे खूप सुंदर आहे, तर ते पण पुढे अपकमिंग व्लॉग मध्ये पाहाल. कारण आता जर सांगितलं तर त्याची मजा नाही राहणार. सो चला, आता मला ना ह्या सगळ्या गोष्टी सॅग्रिगेट करायच्यात. बऱ्याच गोष्टी मी तरी अगोदर आवरून ठेवल्या. त्याच्यामध्ये मेकअप प्रोडक्ट्स असतात ते आहेत, त्यानंतर याच्यामध्ये स्किन केअरचे प्रोडक्ट्स घेतलेत मी, चष्मा वगैरे या गोष्टी तर लागतातच. पटापट हे सगळं भरून घेते. रात्री 11च्या सुमारास गाडी आहे. आणि बरं आहे की कुठं रिक्षा करून वगैरे जायची गरज नाही, आपल्या दारातच असल्यामुळे तो एक प्लस पॉइंट आहे. एक दुसरी साडी पण घेतली सोबत. आणि आता हे सगळं मी पॅक करते, दाखवते तुम्हाला एकदा कसा कसा पसारा पडलाय ते. याच्यामध्ये आहेत ड्रेसेस. बॅग पॅकिंग झाली आहे माझी ऑलमोस्ट. ही एक बॅग आहे आणि ही एक पर्स. दॅट्स इट. पहिल्यांदा एवढं कमी सामान घेऊन जाईल. तर आता प्रश्न आहे तो ट्रायपॉडचा, कसं काय नेऊ कळेना मला, कारण त्याची बॅग कोल्हापुरात विसरले.
बघू काय तर जुगाड करू. जर जेवण झालंय, पप्पा मी जेवण केलंय, आईने पण जेवण केलंय, मुलांनी केलंय, पण ही जोडी राहिली जेवायची. का बरं? तुमचा नवरा थांबलाय तुमच्यासाठी खास आणि म्हणे की नाही भांडत तोंडच फुगवत. बघितलं का एवढं प्रेम आहे बायकोसाठी. नवरा थांबतोय का कुणाचा? आता बघा कुणासाठी थांबलास तू? बघ बघा किती किती प्रेम आहे रे देवा. तरी सुद्धा म्हणे आता चांद देख के दोनों खाना खाएंगे. चंद्र चंद्र बघूनच जेवणार आहेत. होय बसलेत गुरुजी मॅडम साठी. हाय की नाही? चंद्र बघूनच जेवणार आहेत आज. श्री शौर्य चिकू तिकडच्या रूम मध्ये 11:30च्या सुमारास आहे टायमिंग. तर 11ला तरी मला तिथे जावं लागणार आहे. थोडा वेळ बसते मी एडिटिंग करत, मग नंतर जायच्या वेळी चेंज करून निघू. आता वाजतायत 11:15 आणि 11:30ची माझी गाडी आहे. तर आई जागीच आहे अजून. तिला झोप पण म्हटलं तर ती नाही ऐकत आणि श्री इथं झोपी गेलाय. राहील का राहते कधी म्हणजे असं एवढा लांब जाण्यात राहिला होता मागच्या वेळेस त्यांच्यासोबत. पण हे होते ना सोबत, मी पण नाही हे पण नाही म्हणलं थोडं त्याला हे वाटू शकतं. पण तो असल्यामुळं पण भैया वगैरे आहेतच सगळेजण, वहिनी आहे, काळजी सगळेच घेतात आणि त्यामुळे मग काही वाटत नाही. माझा प्रॉब्लेम असा आहे की गाडीमध्ये मला झोप लागत नाही आणि घरात असं वाटत होतं की नाही आता ते जाऊ दे, गाडी जाऊ दे, सगळे जाऊ दे, आराम पडू. वहिनी वगैरे जेवण करून सगळेजण झोपलेत आता. भैयाचं आणि वहिनीचं शेवटी जेवण झालं आज. खरं तर त्यांच्या दोघांमध्ये थोडेसे काहीतरी सकाळपासून चाललेले होते, क्लेश होते थोडेसे, प्रत्येकाच्यात असतात नवरा बायकोमध्ये तसेच. आणि नंतर पॅचअप झालं. ते दोघांनी सोबत मिळून जेवण केल्यानंतर मग छानपैकी दोघं पण छान हसले. मग छान वाटलं सगळ्यांनाच. आणि असं म्हणजे भांडणाचा शेवट गोड झाला ना, त्याच दिवशी झाला ना तर आणखी जास्त भारी वाटतंय की नाही. ते लांबणीवरती नाही पडलं पाहिजे. त्या दिवशी ते सॉर्ट आउट व्हावं. ते भांडण कुणासोबत का असे ना, पण त्या दिवशी क्लिअर केलेलं कधीही चांगलंच. कारण नवीन दिवस आणि नवीन सुरुवात व्हायला हवी. तर आता वहिनींना वगैरे मी नाही उठवत. भैयाने मला सांगितलंय की गाडीच्या टायमिंगच्या 15-20 मिनिट अगोदर मला उठव म्हणून. तर त्याला आता जायच्या अगोदर उठवते मी आणि मग आपण नंतर कंटिन्यू करू. मला खरं तर श्रीसाठीच थोडं हे वाटायलंय, म्हणजे पहिल्यांदा असं एवढ्या लांबच्या प्रवासाला चाललीये मी. हे पण नाहीत आणि श्री पण नाही, त्यामुळे थोडं वेगळं वाटतंय मला की काहीतरी चुकल्यासारखं. असं कुणाकुणाचं होतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. ज्या आई लोक आहेत ना, तर त्यांच्यासोबत निश्चितपणे हे होतच असणार. कारण मुलं सोबत असतात तेव्हा आपण त्यांना ओरडतो तुझ्यामुळे असं, किंवा बरेचदा आपल्याला असं वाटतं की यांच्या जबाबदाऱ्या आहेत, मुलांना खाऊ घालायचं, हे करायचं, त्यांच्या सगळ्या वेळा सांभाळायच्या, आम्हाला कधीच फ्रीडम नाही असं वाटतं. आणि ऍक्च्युअल फ्रीडम मिळायलाच असं वाटतं की नको म्हणजे मुलं सोबत असावीत. म्हणजे त्यावेळी दुधाची वेळ झाली, जेवणाची वेळ झाली की आपल्याला आठवण येते. असं कुणासोबत होतं सांगा? आमच्या आईसोबत तर खूप होतं. मला तर लई वाटतं तेवढा झाली तरी वाटते. जेवली असेल का, नाश्ता केला असेल का? आणि सेम माझ्याविषयी वाटत तसंच भयाविषयी पण. टिफिन पण दिलेला असला ना त्याला शाळेमध्ये तरी पण शिकवतच बसलाय की असं सुरू असतं तसं. एक आईचं मन सगळ्या इथून तिथून सारखंच. तर चला आता मी थोड्या वेळात भैयाला उठवते. तो पण थकलेला असतो, शाळा शेत हे ते करून. तर मलाच ते वाटत होतं, मी म्हटलं माझं मी जाते, तर नाही मी सोडतो म्हटलं. काय टाइम आताच कॉल आला होता, मुरुडवरनं गाडी निघालेली आहे. तर आता निघते मी. आणि आई पण जागी झाली, वहिनी पण झाल्या होती. आई जागीच होती, झोपलीच नाही. घेते ते किशी घेऊ दुसरीची. चल जाऊ का? लगेच येते. हो तू खाली येऊ नको, गारवे जातात. श्रीला लक्ष दे फक्त. हा नको खाली. हो बर ट्रॅव्हल्स निघाल म्हणून फोन आलता. हा चल माझ्यासोबत.
कधी आयुष्यात मी गेले स्त्री झाल्यापासून तर कधीच असं गेलेले नाही. हा काय नसतंय का? काय नसतंय पण थोडं वाटतंय की फर्स्ट टाइम हा. ह्याच्या अगोदर श्री मी एकदा आलता ह्याला औषाला, भाऊ आलते घ्यायला, आणि त्यानंतर आई मी आणि श्री असं पण आलं, पण एकटी मी कधीच नाही ना. लातूरला गेलीस की त्या दिवशी हा ते छोटा एक्सपिरियन्स. आता हा मोठा आहे 6 तासाचा. बघू कस काय होतं ते. काय ना झोपायचं आपलं निवांत. कृष्णाचं हा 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 हो आम्ही गाडीमध्ये स्लीपर आहे आणि डिरेक्टली पुण्यात गेलो आपण की भेटूया. तिथं दाखवते अंधार आहे काय दिसणार पण नाही. चला गुड नाईट सगळ्यांना आणि भेटूया सकाळी. गुड मॉर्निंग सर्वांना. आता 5:51 झालेत आणि आलोय आपण ऑलमोस्ट. आता 1 तासावरात आपण पोहोचू. 1 तास 1.5 तास लागेल मे बी. नंतर मग तुम्हाला समजेलच की कशासाठी आली आहे का आम्ही. आणि पाऊस आहे तुमच्या इकडे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पाहू शकते मध्ये मध्येच पाऊस आहे, मध्ये मध्येच नाही. गावाकडे तर निघताना नव्हता. 7:40चं टायमिंग होतं. मला वाटलेलं की जस्ट 20 मिनिट फार फार तर लागतील, पण बराच वेळ गेला. आता 7:40 झाले पाहू शकताय. आणि ओळखा पाहू कुठलं शहर आहे ते. मे बी इथले जे लोकलाइट्स आहेत किंवा प्रॉपरचे ते सगळे ओळखतील, पण आता थोडंसं इथं दव साचलंय त्यामुळे ओळखता येणार नाही. मी बाहेर गेल्यास थोडंसं दाखवते. नंतर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की कुठे आली आहे मी. चला पुढे खूप छान छान मजेशीर असे ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमचा संसार सोबतच असतो. चलो आले तर 5 मिनिट लागतील फार फार तर. ते आहे सोबत त्यामुळे आता गेली ना खाली उतरलं असंच मग शूट घेते. तर पोहोचली व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. चला निघायचं. राठी पाटण आहे, काळवडी पाटण आहे. हां म्हणजे तर कॅबने उतरलो आहे मी. रिक्षा करून ओके. हां भेटलो मी. हां नाईट शिफ्ट करून आलो आहे. येस आता जस्ट वर्किंग. पुणेकर असे बिझी आहेत ना विचारूच नका. नुसतं शिफ्ट शिफ्ट शिफ्ट. पप्पा पण शिफ्टवर, मुलगा पण शिफ्ट. आता जस्ट आलाय तो ड्युटीवरनं आणि लगेच इकडे चाललाय. आम्ही आणतो तिला घ्यायला आलाय तो जस्ट आताच सिग्नल करा ना तुम्हाला. मिळाली आम्हाला. आता सोपं जाणार. आता पटकन निघणार. शायनिंगच्या आणि आतापर्यंत बऱ्याच जणी ओळखलं असेल की कुठे आहोत आपण. सो आली आहे मी पुण्यामध्ये. अपकमिंग ब्लॉग मध्ये तुम्हाला ते समजेल काय आहे काय. सो स्टे ट्यून. फायनली वाटायला लागलं की घरी नाही आले मी, कुठे तर हॉटेलला वगैरे स्टे करते की काय. असं काहीतरी जबरदस्त दिसतंय. आणि बघूया आता, कारण की न्यू होम आणि सगळ्या गोष्टी आहेत तर मी घर आत्ताच नाही दाखवणार. होम टूर प्रॉपर करवणार आहे तुम्हाला. त्यामुळे आता आपण घरात एंटर केल्यानंतर थोडंसं घेऊया, पण प्रॉपर टूर नंतर अपकमिंग ब्लॉगमध्ये घेऊ. चला आता घरी. तेव्हा अक्का होती त्यावेळी आलेले आणि त्यावेळेच्या खूप गोड आठवणी आहेत. तेव्हा मी खूप छोटे होते. हा तर खूपच छोटा होता. तेव्हा दुसरीकडे राहत होते ते. तर आता ते रेंटनी दिलंय नवीन घरामध्ये. जस्ट या वर्षीच मला वाटतं गृहप्रवेश. येस. तर फायनली पोहोचलोय आम्ही घरी. यशू आला होता घ्यायला आणि छान झाली आहे पुण्याची म्हणजे एंट्री तरी खूपच सुंदर झाली आहे. आता बघूया काय काय एक्साइटिंग असणार आहे. मी सुद्धा उत्सुक आहे कारण काही गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत, काही अशाच अपसुक होतील. सो अपकमिंग ब्लॉग पाहत राहा
आणि प्रवास खूप झाला रात्रीचं, ते सगळी दगदग आणि या सगळ्या गोष्टी. तर कुठे आली आहे मी हे थोडंफार तरी ज्यांनी प्रिव्हियस ब्लॉग पाहिलेत त्यांच्या लक्षात आलंच असेल, कारण की मागे दिवाळीच्या व्हिडिओमध्ये मी दोघांनाही दाखवलं होतं, यशूलाही आणि माझ्या मामे भावालाही. तर त्यांच्याकडे स्टे केलाय. बऱ्याच जणी म्हणतील की अर्चनाकडे का गेली नाही, किंवा मग माझ्या नंदुबाई ज्या आहेत त्यांच्याकडे का स्टे केला नाही. तर तिकडे जायचं म्हटलं की खूप जास्त दिवसांचा स्टे करणं गरजेचं आहे. मी छोट्याशा एक म्हणतात ना कमी कालावधीच्या कामासाठी आली आहे आणि ते अगदी थोडा ड्युरेशनचं आहे. आणि अर्चनाकडे जायचं म्हटलं की ती मला 5 दिवस तरी सोडणार नाही. त्यामुळे मी असा विचार केला की आपण इकडे येऊया. कारण मागच्या वेळी मी मैंच्यात राहिलेली, त्यावेळी भाऊचं पण खूप होतं आणि यशू पण, सगळेजण म्हटले की इथे येऊन तू पुण्यात येऊन इकडे आली नाही, म्हणून म्हटलं यावेळेस इकडच्यांकडे जाऊया. कारण महिना पण मी म्हटलं नेक्स्ट टाइम मी तिकडे जाणार आहे, कारण अगोदर सासरकडे मग आता माहेरच्यांकडे. आता नेक्स्ट टाइम परत येईल त्यावेळी अर्चनाकडे नक्की जाईन. सो चला फ्रेश व्हायचं आहे आता थोडंसं आणि थोडा वेळ मी झोपते. त्यानंतर उठल्यास मग फ्रेश होऊन नवीन ब्लॉग सुरू करते. चला या नोटवरच हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच ब्रँड न्यू अशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.